Hello students, word problems for the class 10th from the unit linear equation in two variables. So this problem is based on the coins. Okay, so you can see here a lady has only 25 paisa and 50 paisa coins. Okay, so एक lady असा तिच्याकडे 25 पैसाचे आणि 50 पैसाचे coins असा in her purse. If she has 50 coins in all totaling, so दोन्ही coins मिळून कितले total coins असा 50 coins. 25 पैसाचे आणि 50 पैसाचे coins चे असा पण total coins 50 असतात. आणि जर ते काउंट केले तिने 50 coins तर त्याची टोटल कितली जाता म्हणून सांगल्या 19.50 रुपीज. ओके, इतलं टोटल जाता त्याचं. सो आमका फाइंड करूंक लागला हाऊ मेनी coins of each kind does she have. सो 25 पैसाचे कितले कॉइन्स असा आणि 50 पैसाचे कितले कॉइन्स असा ते आमका फाइंड करूंक जाय. आमका खबर आहे टोटल 50 कॉइन्स असतले. ओके, सो एक्स आणि वाय फाइंड करतले पळय तेन्ना आमका टोटल 50 येवपाक जाय. सो घेताना स्टेटमेंट लेट द नंबर ऑफ 25 पैसा कॉइन्स बी एक्स आणि नंबर ऑफ 50 पैसा कॉइन बी वाय आणि टोटल नंबर ऑफ कॉइन्स आमका खबर आसा 50. सो एक्स प्लस वाय हे दोनही कॉइन्साची टोटल मिळून कितली येतली 50 येतली. हे तुमचे फर्स्ट इक्वेशन झाले. ओके, सो आता नेक्स्ट. सो आता पळयास इफ शी हॅज 50 कॉइन्स सांगला इन ऑल टोटलिंग. आता कॉइन्सचा टोटल कितलो जातलो टोटल त्याची ₹90. सो आमका फर्स्ट कन्वर्ट करपाक जाय. कन्वर्ट ₹19.50 इंटू पैसा. ओके, सो कित्याक हे पैसा फॉर्मान आसा 25 पैसा 50 पैसा. सो हांगासर कन्वर्ट करताना 19.50 इंटू 100 करतले. 1 रुपीज म्हटल्यार 100 पैसा. सो याचे आन्सर 1950 पैसा आयलो. सो आता हांगासर पळयात 25 पैसा आणि 50 पैसा. ओके, सो इक्वल टू किती येतलो 1950. 25 कॉइन्स पैसे कितले आसा ते आमकां हांगासर मल्टिप्लाय करतले. सेम वे 50 पैसाचे कॉइन्स कितले आ वाय आणि त्याची टोटल कितली येतली 1950 पैसा येतले. सो हे इक्वेशन तुमचे 2 झाले. सो तुम्ही नेक्स्ट सॉल्व करतले बाय यूजिंग एलिमिनेशन और सबस्टिट्यूशन मेथड. दोन्ही इक्वेशन घ्यायच आणि सॉल्व करायचं आणि जे कितें तुमचे आन्सर येतले ते कमेंट बॉक्सान सेंड करा. सो तुमका एक्स आणि वाय ची व्हॅल्यू हांगासर मेळटली. सो मागीर एट द लास्ट स्टेटमेंट बरें. सो द नंबर ऑफ 25 पैसा कॉइन बी एक्स आणि 50 पैसा कॉइन बी वाय. ओके, सो कितलो आन्सर मेळटा तो बरेंच. ओके, सो व्हिडिओ लाईक झालेला लाईक आणि शेअर करास. थँक्यू.